तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आज असत मॅच आहे. मॅचेच असं पहिलो दिवस. तर मी गॉगल कॅप आणि जर्सी घालून चालले खाली मळ्यात. आपले पोरगे जमले आहेत काय बघूसाठी, आणि टीमी पण इले की नाही ते समजतील. तर मित्रांनो, खाली जाऊन मी पोचलोय. तर पोरगे आमचे सगळे काम करत होते. तर मामा बघा हातात पारे घेऊन खड्डे घंटा, कारण का होय ना युट्यूबवालो बसणार असा, आणि त्याच्या सावळीसाठी या सगळ्यात चाललेला असा. इकडे आर्यन पण खंता आणि बाकीचे पोरगे आपापलं काम करतात. इकडे आपला कॉमेंट्री बॉक्स असा. तर बघा थोड्या वेळानंतर सगळे पोरगे पिचवरती जाऊन पोचले, कारण काय जरा देखणी करत होते, कारण काय आमका पण खेळायचा होता. तर सगळे काल रात्री जी जर्सी वाटली ती जर्सी घालून सगळेजण मैदानात दिले. तर कशी वाटतं जर्सी ह्या पोरांच्या अंगावरती तुम्ही सांगू शकता. थोड्या वेळातच मॅच सुरू झाली. म्हणजे आमचे लहान पोरगे आणि मोठे पोरगे ह्यांच्या आपसातच एक शो मॅच सुरू झाली. मी मात्र दुसऱ्या टीमीत होते म्हणून मी बाहेर होते. तर मग ह्यांची मॅच सुरू झाली. तर तुम्ही बघू शकतास. आपल्याला लाईव्ह सामना पाहायला मिळतो. झुंजापूर 2025 मध्ये तरुण मोरे यांची जागाकडे आणि थोड्या वेळानंतर दुपारी मग सगळे पोरगे जमलेले. नंतर मग खयचे खयचे टीमी व्हायचे नाही व्हायचे होते, खयचे खयचे टीमी कॅन्सल सुद्धा झाली. म्हणून पहिल्या दिवशी काय एवढा काय खास मजा नव्हती. तर कसं काय मित्रांनो, हे असं फायनल डे, आणि फायनल डेच्या दुपारच्या सत्रात आम्ही मस्तपैकी उन्हात बसला असाव. आणि हे बघा छत्री वित्री टाकलं आणि 4-5 जण बसलाव. आणि फायनल डे कशी मजा आली ना, की मोठे मोठे खेळाडू इले होते. दाजी नाईक, प्रजेश रावले, दर्पण आचरेकर, आकाश मसूरकर. तर ह्या क्लायमेट तुम्ही बघू शकताच वरती कसा झाला. आता ढगाळ वातावरण झाला आणि पुन्हा एकदा हा बघा ऊन इला. तर तुम्ही बघू शकता मॅच चालू होता. आपल्याला थोड्या वेळात समजत की कोण फायनल मारत. आणि फायनल वगैरे झाली आणि आपल्या वाड्यातली सगळी लोक आणि आपल्या गावातली लोक सगळी जमली होती, कारण का थोड्या वेळातच बक्षीस वितरणचा कार्यक्रम होणार होतो. तर तुम्ही बघू शकतास पहिला आधी आपल्या वाड्यातल्या पोरांनी मेहनत घेतली होती या टुर्नामेंटसाठी, मैदानासाठी. तर त्यांच्यामुळे ही टुर्नामेंट झाली, त्यांचा स्वागत झाला. आणि त्याच्यानंतर माझा स्वागत कशाक झाला तर तुम्ही बघू शकतास पुढे. स्पर्धेच्या पहिल्या दिवशी या ठिकाणी आम्हाला समालोचक म्हणून जे लाभले ते सुजित हिंदळेकर उर्फ मुन्ना यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान केला जातो. या मुन्ना साहेब, सुजित हिंदळेकर, सूरज मोरे यांच्या शुभ हस्ते सन्मान केला जातोय आपला. स्पर्धेच्या पहिल्या दिवशी अतिशय दर्जेदार समालोचन त्यांच्या माध्यमातून पहिल्या दिवशी ऐकायला भेटलं, त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. वेलकम. त्यानंतर बक्षीस वितरण सुरू झालं. तर प्रजेश रावले एका भेटला उत्कृष्ट फलंदाज, कारण का तो नव्हतो, त्याच्या टीममधलो प्लेअर होतो. त्याच्यानंतर उत्कृष्ट क्षेत्ररक्षक आपलं दर्पण आचरेकर, उत्कृष्ट गोलंदाज ओमकार तावडे आपण स्क्रीनवरती बघू शकता. त्यानंतर ज्यांनी पूर्ण स्पर्धेत फलंदाजी चांगली केली आणि बॅटिंग त्याका भेटला मालिकावीर आपलो शिरगाव गावचो यश घाडी. तो 3 नंबरचा बक्षीस भेटला बॉबी स्पोर्ट संघात. तर तुम्ही बघू शकता संपूर्ण प्लेअर तुमका दिसत असतील. त्याच्यानंतर दुसरा बक्षीस भेटला कोट्टारवाडी गिरी या संघात. तर ती टीम तुम्ही बघू शकतास. त्याच्यानंतर जी मेन टीम जी चॅम्पियन ठरली, म्हणजे पहिलं बक्षीस ज्याने जिंकून घेतले, आणि तीच टीम वांगेन या संघाचे संपूर्ण प्लेअर तुमका दिसतील. हे बघा चॅम्पियन टीम ही संपूर्ण तुमका बघू भेटतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमची ही टुर्नामेंट झाली. तर मग भेटायला लवकर येणाऱ्या नवीन व्हिडिओ. तर रोजच्या प्रमाणे आतासाठी मित्रांनो टाटा आणि बाय.